विद्यार्थी मित्रांनो, गेल्या वेळेस आपण आयोनिक इक्विलिब्रियम या टॉपिकमध्ये डेफिनिशन ऑफ ॲसिड अँड बेस याचे कन्सेप्ट्स आपण क्लिअर करत होतो. ओके, यू नो व्हेरी वेल द ॲसिड इज अ सबस्टन्स which can be give the H plus ions in aqueous medium and base is the substance which can be give the OH minus in aqueous medium according to Arrhenius theory. सुरुवातीला आपण आर्हेनियस थेरी क्लिअर केली. आर्हेनियस थेरीमध्ये काही प्रॉब्लेम्स आले म्हणून आपण मग नंतर लॉरी ब्रॉन्स्टेड थेरी क्लिअर केली. त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे प्रोटॉन डोनर, प्रोटॉनिक कन्सेप्ट आपण असं म्हटलं. प्रोटॉन डोनर इज कॉल्ड ॲज द ॲसिड अँड प्रोटॉन गेनर इट इज कॉल्ड ॲज द बेस. आता त्याच लॉरी ब्रॉन्स्टेडचा सरा आपण पुढे जातोय. आणखीन एक थेरी आपल्याला डेफिनेशन फॉर ॲसिड अँड बेससाठी आहे अँड दॅट वन इज कॉल्ड ॲज द लुईस कन्सेप्ट या इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द इलेक्ट्रॉन पेअर कन्सेप्ट. ओके, सो व्हॉट इज द लुईस कन्सेप्ट अँड व्हॉट इज द इलेक्ट्रॉन पेअर कन्सेप्ट? सी फर्स्ट वन, suppose for example actually this theory which can be explained in the formation of coordinate covalent bond. If one can consider for example when the formation of ammonium ion आपल्याला NH4 प्लस आयन तयार करायचा आहे. कसा तयार करतो आपण तर आपल्याला माहिती आहे, समजून चला. फॉर एक्झाम्पल when ammonia which can be gains the proton that is nothing but the H plus at that time what happens here there is the formation of ammonium ion NH4 plus ion. लक्ष देते का बघा, म्हणजे NH3 plus H plus gives NH4 plus. रिएक्शन आपली बॅलन्स आहे. ओके, पण आता हेच लिहिताना आपण जरा बॉन्ड फॉर्मेशन मध्ये लिहिताना कसं लिहायचं तर समजून चला. फॉर एक्झाम्पल आपण अमोनिया घेताना हे असं लिहिलं NH3. ओके, नायट्रोजन तुम्हाला माहिती आहे ॲटॉमिक नंबर 7 आहे आणि इन व्हॅलन्स शेल ऑफ नायट्रोजन देर आर टोटल 5 इलेक्ट्रॉन्स. हे 3 इथं गेले, आठवतंय का बघा. पाहिजे तर नायट्रोजनचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आपण इथं लिहूया. व्हॉट इज द इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन? 1s2 2s2 and 2p3. ओके, सो दीज आर द 2 पेअर्ड इलेक्ट्रॉन्स Px, Py, Pz each contains one unpaired electron. ओके, आणि मग आपल्याला माहिती आहे नेचर ऑफ केमिकल बॉन्ड मध्ये गेल्या वर्षी शिकलाय तुम्ही की इन अमोनिया नायट्रोजन अंडरगोज sp3 हायब्रिडायझेशन. आठवतंय का बघा. आणि हे 3 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन अँड धिस वन इट इज द लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन विच कॅन बी प्रेझेंट ऑन दॅट नायट्रोजन. म्हणजे NH3 मध्ये हे 3 जे बॉन्ड्स आहेत का नाही दीज आर द 3 कोव्हॅलंट बॉन्ड्स. ओके, अँड व्हेन दिस नायट्रोजन कॅरीज लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन अँड व्हेन दिस कॅन बी कम इन कॉन्टॅक्ट विथ H प्लस हायड्रोजन आयनच्या कॉन्टॅक्ट मध्ये आला. आता आपल्याला माहिती आहे H प्लस कसा तयार होणार आहे तर इट इज नथिंग बट द प्रोटॉन. लॉरी ब्रॉन्स्टेड मध्ये आपण घेतलंय देर इज नो एनी वन इलेक्ट्रॉन कॅन बी प्रेझेंट इन द व्हॅलन्स शेल ऑफ H प्लस वेन द फॉर्मेशन ऑफ H प्लस. बरोबर, मग याच्यामध्ये एकही इलेक्ट्रॉन नाहीये. पण तुम्हाला माहिती आहे एक बॉन्ड तयार व्हायला किती इलेक्ट्रॉनची गरज आहे? फक्त 2 इलेक्ट्रॉनची गरज आहे. मग समजून चला बाळांनो, हा नायट्रोजन आहे, त्याच्याकडे ही इलेक्ट्रॉन पेअर आहे. ही इलेक्ट्रॉन पेअर नायट्रोजननं दिली. मी बघा ॲरो कुणीकडे काढला, कुणाला दिली तर हायड्रोजनला दिली. म्हणजे नायट्रोजननं इलेक्ट्रॉन पेअर डोनेट केली, हायड्रोजननं इलेक्ट्रॉन पेअर ऍक्सेप्ट केली. बरोबर, आणि हे राहिलेले आपले पहिले 3 हायड्रोजन ॲटम्स. आता इथं काय झालं, नायट्रोजननं जर इलेक्ट्रॉन पेअर डोनेट केली तर नायट्रोजनला चार्ज कोणता मिळणार आहे? पॉझिटिव्ह. आणि हायड्रोजननं जर का ऍक्सेप्ट केली असेल तर हायड्रोजनला चार्ज कोणता मिळाला पाहिजे? निगेटिव्ह. तो निगेटिव्ह आणि पहिला पॉझिटिव्ह दोन्ही काय झालं? बॅलन्स. म्हणून हायड्रोजनवर कोणताही चार्ज नाही. म्हणजे इथं बघा N हे H4 आणि हा प्लस चार्ज कोणावर आला? नायट्रोजनवर. आता हा प्लस चार्ज समजून चला तुम्हाला कधी दाखवायचा असेल तर तुम्हाला हा ॲरो दाखवायची गरज नाही. जर तुम्ही हा प्लस चार्ज दाखवता तर तुमच्या लक्षात येते की बाबा नायट्रोजन इलेक्ट्रॉन पेअर दिलेले. बरोबर, आणि मग जर तुम्हाला हा ॲरो समजून चला दाखवायच्या ऐवजी तुम्ही फक्त प्लस चार्ज दाखवायच्या ऐवजी फक्त असा ॲरो दाखवला तरी चालतं. हा ॲरो म्हणजे नेमकं काय तर इट इज नथिंग बट कोऑर्डिनेट कोव्हॅलंट बॉन्ड. लक्षात घ्या, आपल्याला परत ऑर्गॅनिक केमिस्ट्रीच्या ह्याच्यामध्ये सेक्शनमध्ये थोडंसं अगोदर डी आणि ए ब्लॉक एलिमेंट्स आणि नंतर कोऑर्डिनेशन कंपाऊंड आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कोऑर्डिनेट कोव्हॅलंट बॉन्ड एकदम परफेक्ट असला पाहिजे. लक्षात येतंय का बघा. म्हणजे कोऑर्डिनेट कोव्हॅलंट बॉन्ड कसा तयार झाला तर नायट्रोजननं इलेक्ट्रॉन पेअर दिली आणि हायड्रोजननं इलेक्ट्रॉन पेअर ऍक्सेप्ट केली. मग तो आपण ॲरोनं दाखवतो. ॲरोनं पण कसा दाखवतो? दॅट ॲरो विच कॅन बी पॉइंटेड टुवर्ड्स दॅट ॲटम विच गेन्स द इलेक्ट्रॉन पेअर. समजून चला चुकून माझ्याकडून जर असं झालं असतं, लक्षात घ्या, तर याचा अर्थ खूप उलटा झाला असता.
काय झालं असतं, हायड्रोजननं डोनेट केली आणि ऍक्सेप्ट कोणी केली, नायट्रोजननं, कारण ॲरो इकडं आहे आणि ही कंडिशन तशी नाहीये. डोनेट केली कोणी केली, नायट्रोजननं. म्हणजे हा ॲरो दाखवत असताना बाळांनो आपण कोणाकडे दाखवायचा, तर ज्यानं ऍक्सेप्ट केली त्याच्याकडे दाखवायचा. पहिला पॉईंट क्लिअर. आता पुस्तकामध्ये म्हणा किंवा काही वेळा तुम्हाला लक्षात येईल ह्या ॲरो वगैरे काही दाखवत बसत नाही. ॲरो दाखवलं तर पॉझिटिव्ह चार्ज दाखवायची गरज नाही, कारण का ते लक्षात येते. पण आपण असं दाखवलं तर याच्यावर प्लस चार्ज लिहायच्या ऐवजी कदाचित आपल्याला असं पण लिहितात NH4 प्लस. हा जो पॉझिटिव्ह चार्ज आहे तो नायट्रोजनचा आहे, लक्षात घ्या. म्हणजे देर इज द फॉर्मेशन ऑफ अमोनियम आयन. आता इथं लक्षात घ्या, हाऊ वी कॅन कन्सिडर या हाऊ वी कॅन एक्सप्लेन द लुईस कन्सेप्ट. दॅट वन इज कॉल्ड द इलेक्ट्रॉन पेअर कन्सेप्ट अँड विच वन इज द ऍसिड अँड विच वन इज द बेस. आता एक सांगू तुम्हाला, गणपलत करायची गरज नाही. नंबर फर्स्ट वन आपल्याला माहिती आहे H प्लस हे ऍसिड आहे, लक्षात येतंय का बघा. H प्लस जर ऍसिड असेल तर क्लिअर कट आहे अमोनिया हे काय येणार आहे, बेस येणार आहे. ऍक्च्युली हे मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं, पण खरी डेफिनेशन काय आहे तर व्हॉट इज द लुईस ऍसिड. लक्षात घ्या, व्हॉट इज द लुईस ऍसिड. द लुईस ऍसिड इज नथिंग बट a species, yeah, it is the entity which accepts electron pair. इलेक्ट्रॉन पेअर म्हटलं मी, लक्षात घ्या. H प्लस हा काय करतो, इलेक्ट्रॉन पेअर ऍक्सेप्ट करतोय आणि याला आपण लुईस ऍसिड म्हटलं. म्हणजे लुईस ऍसिड इज अ इलेक्ट्रॉन पेअर गेनर, या इट इज द इलेक्ट्रॉन पेअर ऍक्सेप्टर. That is nothing but the species which can be gains the electron pair from another. At that time that one is called as the Lewis acid. लक्षात येतंय का बघा. And what is the Lewis base? The Lewis base is nothing but a species which can be donates the electron pair. Electron pair देणारा. म्हणजे लुईस बेस घेतलं तर इट इज द इलेक्ट्रॉन पेअर डोनर. दॅट वन इज कॉल्ड एज द लुईस बेस. लक्षात येत आहे. म्हणजे लुईस बेस म्हणजे काय तर इलेक्ट्रॉन पेअर देणारा आणि लुईस ऍसिड म्हणजे काय, इलेक्ट्रॉन पेअर घेणारा. जरा व्यवस्थित लक्ष द्या, समजून चला बाळांनो. याच्या अगोदर बघा मी काय म्हणतोय, याच्या अगोदरची आपण लॉरी ब्रॉन्स्टेड थिअरी शिकलेलो आहे, ज्याला आपण प्रोटॉनिक कन्सेप्ट म्हटलंय. लॉरी ब्रॉन्स्टेड मध्ये ऍसिडची डेफिनेशन तुम्ही काय केलेली आहे तर इट इज द प्रोटॉन डोनर. बघा लक्षात घ्या. आणि बेसची डेफिनेशन काय केलेली आहे तर इट इज द प्रोटॉन गेनर या प्रोटॉन ऍक्सेप्टर. आठवतंय का बघा. इथं जरा थोडं लक्ष द्या. इथं प्रोटॉनिक कन्सेप्ट आहे लॉरी ब्रॉन्स्टेडला, लुईस थेरीला इलेक्ट्रॉन पेअर कन्सेप्ट आहे. व्यवस्थित बघा, प्रोटॉन गेनर बघा आणि इथं इलेक्ट्रॉन पेअर गेनर, बेस आणि ऍसिड असं उलट आहे, कन्फ्युजन होतं. पाठांतर करण्यापेक्षा समजून घ्या तुम्ही. व्हॉट इज द लॉरी ब्रॉन्स्टेड ऍसिड, द स्पेसिस विच कॅन बी डोनेट्स द प्रोटॉन असं आपण म्हटलं, बरोबर. व्हॉट इज द लॉरी ब्रॉन्स्टेड बेस, द स्पेसिस विच कॅन बी गेन्स द प्रोटॉन. लक्षात येतंय का बघा. हे आपलं थोडक्यात मांडायचं असं म्हणजे आपल्या लक्षात येईल. पण लुईस ऍसिडच्या बाबतीमध्ये जर तुम्ही गेला ना तर बाळांनो लुईस ऍसिड मध्ये इलेक्ट्रॉन पेअर गेनर जो आहे त्याला ऍसिड म्हणायचं. इथं फसू नका, लक्षात घ्या. इकडं प्रोटॉन आहे, इकडे इलेक्ट्रॉन पेअर आहे. म्हणजे जो इलेक्ट्रॉन पेअर ऍक्सेप्ट करतो इट इज द लुईस ऍसिड अँड द स्पेसिस विच कॅन बी डोनेट्स द इलेक्ट्रॉन पेअर इट इज द लुईस बेस. सो दिस वन इट इज द डेफिनेशन ऑफ लुईस ऍसिड अँड लुईस बेस. ओके. सपोज फॉर एक्झाम्पल when you can consider another example, what I say here, when you can consider in the last year nature of chemical bond you can be studied, that is the inadequacies, yeah you can say the limitations of octet rule. त्याच्यामध्ये एक लिमिटेशन आहे, दॅट इज नथिंग बट द इनकम्प्लीट ऑक्टेट. आठवतंय का बघा. आणि दुसरं एक्सपांडेड ऑक्टेट आहे. आपण इनकम्प्लीट ऑक्टेट साठी एक एक्झाम्पल शिकलेलो आहे अँड इट इज नथिंग बट द बोरॉन ट्रायफ्लोराइड BF3. लक्षात येतंय का बघा. ओके. आता तुम्हाला माहिती आहे इनकम्प्लीट ऑक्टेट म्हटलं की दिस बोरॉन कॅन बी सराउंडेड बाय ओनली दॅट इज द 6 इलेक्ट्रॉन्स. याच्या भोवती 6 इलेक्ट्रॉन्स, कारण बॉन्ड 3 आहेत बाळांनो. आणि ऑक्टेट रूल आपल्याला काय सांगतो की 8 इलेक्ट्रॉन्स कॅन बी अकोमोडेटेड. आठवतंय का बघा. मग ह्या बोरॉन ट्रायफ्लोराइडची जर का रिएक्शन आपण अमोनिया बरोबर केली, बघा मी काय म्हणतोय की ज्याच्यावर लोन पेअर आहे, बरोबर. जर लोन पेअर असेल तर मग ही लोन पेअर बोरॉन काय करू शकतो, ऍक्सेप्ट करू शकतो ना. त्याच्याकडे 8चा पण आहे ना, लक्षात येत आहे. म्हणजे इतर रिएक्शन कशी बघा तर हा बाळांनो आला अमोनिया, बरोबर. हा इथं अमोनियानं इलेक्ट्रॉन पेअर दिली म्हणजे अमोनियाला म्हणजे इथं नायट्रोजनला मिळणार आहे पॉझिटिव्ह चार्ज आणि इथं आला हा बोरॉन आणि हे बोरॉनवर आले
3. आता डोक्यात आले का बघा फ्लोरीन, आणि याच्यावर हा आला पॉझिटिव्ह चार्ज. आलं लक्षात? म्हणजेच थोडक्यात इथं काय होऊ शकतं, तर नायट्रोजन इलेक्ट्रॉन पेअर त्यांना देऊ शकतो. नायट्रोजननं दिली म्हणून नायट्रोजनला पॉझिटिव्ह, बोरॉननं घेतली म्हणून बोरॉनला निगेटिव्ह. म्हणजे याचा प्लस आणि याचा मायनस नाही लिहिला तरी चालेल, बॅलन्स होणार आहे. म्हणजे हा जो बॉन्ड तयार झाला का नाही, या बॉन्डवरच तुम्ही काय करताय, लुईस ऍसिड आणि बेस एक्सप्लेन करताय. BF3 दॅट इज नथिंग बट द स्पेसिस विच कॅन बी गेन्स द इलेक्ट्रॉन पेअर. लक्षात येते का बघा? म्हणजे BF3 हा काय झाला, लुईस ऍसिड झाला. अमोनिया दॅट इज द नथिंग बट द नायट्रोजन कॅन बी डोनेट्स द इलेक्ट्रॉन पेअर. म्हणजे अमोनिया काय झाला, लुईस बेस झाला बाळांनो, बरोबर. आणि मग लुईस ऍसिड आणि लुईस बेसची जी तुम्ही काय समजून चाला डेफिनेशन करताय ती या बॉन्डवर करताय ना, आणि या बॉन्डला म्हणायचं कोऑर्डिनेट कोव्हॅलंट बॉन्ड. तुम्हाला आठवतंय का बघा? म्हणजे तुम्ही सुरुवातीला का नाही गेल्या वर्षी नेचर ऑफ केमिकल बॉन्ड मध्ये शिकलेला आहे की ज्याच्यामध्ये आपण केमिकल बॉन्डिंग असं नाव आहे टॉपिकचं. सॉरी, नेचर ऑफ केमिकल बॉन्ड हा जुन्या सिलेबसला होता, तुमच्या सिलेबसला केमिकल बॉन्डिंग असं नाव आलेलं आहे, बरोबर. त्याच्यामध्ये टाइप्स ऑफ बॉन्ड शिकला. आयोनिक बॉन्ड, ट्रान्सफर ऑफ इलेक्ट्रॉन, आठवतंय का बघा. कोव्हॅलंट बॉन्ड, शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन, म्हणजे याचा एक इलेक्ट्रॉन याचा एक इलेक्ट्रॉन, आठवतंय. आणि कोऑर्डिनेट कोव्हॅलंट बॉन्ड, शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन बट दॅट इलेक्ट्रॉन पेअर विच कॅन बी कॉन्ट्रीब्युटेड बाय ओनली वन ॲटम. एकानंच कॉन्ट्रीब्यूट केली असेल का नाही, तर त्या बॉन्डला म्हणायचं कोऑर्डिनेट कोव्हॅलंट बॉन्ड. आणि बाळांनो मला एक सांगा ना, तुम्ही जे इथे एक्सप्लेन करताय लुईस ऍसिड आणि बेस, याच्यामध्ये कोणत्या बॉन्डची इन्व्हॉल्वमेंट आहे, तर कोऑर्डिनेट कोव्हॅलंट बॉन्डची इन्व्हॉल्वमेंट आहे. तुम्हाला मी शॉर्ट मध्ये सांगतो, लक्षात घ्या. गेल्या वर्षी तुम्ही केमिकल बॉन्डिंग मध्ये व्हॅलन्स बॉन्ड थिअरी शिकला ना, त्याच्यामध्ये तुम्ही कोव्हॅलंट बॉन्डवर एक्सप्लेन केले बघा सगळं, व्हॅलन्स बॉन्ड थिअरीचे अझम्पशन्स. आणि लुईस थिअरीचे जे आहे का नाही सगळं, हे कशावर आहे, तर कोऑर्डिनेट कोव्हॅलंट बॉन्डवर आहे. ओके, सो दिस वन इट इज द डेफिनेशन ऑफ लुईस ऍसिड अँड दिस इज द लुईस बेस. व्हॉट इज द लुईस ऍसिड? इट इज नथिंग बट द इलेक्ट्रॉन पेअर गेनर, अगदी थोडक्यात बोलतोय. अँड व्हॉट इज द लुईस बेस? इट इज द इलेक्ट्रॉन पेअर डोनर. इलेक्ट्रॉन पेअर म्हणतोय मी, लक्षात घ्या. परत आणखीन गडबड करू नका. लक्षात येत आहे? खूप सोप्या डेफिनेशन्स आहेत आणि आपल्याला तिथं मार्क्स मिळणार आहेत. म्हणजे तुम्हाला इथं लुईस ऍसिड बेस क्लिअर झालं. आता थोडासा ऑर्गॅनिकचा रेफरन्स घेतो बाळांनो. ऑर्गॅनिक मध्ये तुम्ही दोन शब्द शिकलेला आहे अँड दॅट वन इज नथिंग बट दॅट आर द इलेक्ट्रोफाइल्स. आठवतंय का बघा? अँड सेकंड वन इज नथिंग बट द न्यूक्लिओफाइल. मी आता ऑर्गॅनिक घेत बसत नाही पण पटकन बोलतो. इलेक्ट्रोफाइल, इलेक्ट्रो मीन्स इलेक्ट्रॉन आणि फाइल मीन्स अट्रॅक्ट टुवर्ड्स दॅट वन. जो इलेक्ट्रॉनकडे अट्रॅक्ट होतो, जो इलेक्ट्रॉनकडे अट्रॅक्ट होतो त्याला इलेक्ट्रोफाइल्स म्हणायचं. लक्षात आलं? कधी कधी गमतीनं आपल्याला मी म्हणतो, लक्षात घ्या, ऍक्च्युली तशी काय डेफिनेशन नाही लिहायची, पण आपण अट्रॅक्शन म्हटलं की द इलेक्ट्रोफाइल्स, विच आर इलेक्ट्रोफाइल्स, गमतीनं म्हणतोय मी, लक्षात घ्या. द स्पेसिस विच सेज आय लव्ह यू टू इलेक्ट्रॉन दॅट इज द इलेक्ट्रोफाइल. कारण त्याच्याकडे इलेक्ट्रॉनची कमतरता नाही म्हणून तर तो इलेक्ट्रॉनला म्हणतो आय लव्ह यू. म्हणजेच काय, इलेक्ट्रॉनकडे त्याचं अट्रॅक्शन आहे म्हणून त्याला इलेक्ट्रोफाइल म्हणायचं. आता मला सांगा, जो इलेक्ट्रॉनकडे अट्रॅक्ट होतोय, इलेक्ट्रॉनवर चार्ज निगेटिव्ह आहे, म्हणजे याच्यावर कोणता असला पाहिजे, पॉझिटिव्ह. म्हणजे इथं तुम्ही जर सगळे कटायन्स घेतले का नाही, ऑल पॉझिटिव्ह आयन्स दॅट आर द इलेक्ट्रोफाइल्स. फॉर एक्झाम्पल H+, Na+, K+, Ca2+, Al3+, all positively charged ions that are called as the electrophiles. हा पॉइंट क्लिअर झाला बाळांनो. आता नंबर नेक्स्ट वन, न्यूक्लिओफाइल. व्हॉट इज द न्यूक्लिओफाइल? न्यूक्लिओ मीन्स न्यूक्लियस आणि फाइल मीन्स दॅट इज नथिंग बट द अट्रॅक्ट. परत एकदा गमतीनं आपण असं म्हणू शकतो, द स्पेसिस विच सेज, ऍक्च्युली डेफिनेशन नाही ना तर असलं काहीतरी लिहून ठेवा, लक्षात घ्या. याच्या डेफिनेशन तुम्हाला झालेल्या आहेत त्या परत सांगतो आणखीन. व्हॉट इज द न्यूक्लिओफाइल? इट इज द न्यूक्लियस अट्रॅक्टिंग, अट्रॅक्ट टुवर्ड्स द न्यूक्लियस. म्हणून आपण गमतीने काय म्हटलं, द स्पेसिस विच सेज आय लव्ह यू टू न्यूक्लियस दॅट इज द न्यूक्लिओफाइल. न्यूक्लियसवर चार्ज कोणता आहे, पॉझिटिव्ह आहे. म्हणजे इकडं कोणावर असला पाहिजे चार्ज, न्यूक्लिओफाइलवर निगेटिव्ह. म्हणजे ऑल anions are nucleophiles. All negatively charged ions are nucleophiles. लक्षात येतंय का बघा? ओके, मग याची आता तुम्हाला माहिती आहे पॉझिटिव्ह आयन कधी तयार होणार आहे, तर इलेक्ट्रॉन दिल्यानंतर. म्हणजे इलेक्ट्रॉन जर दिला का नाही तर त्याच्याकडे इलेक्ट्रॉनची कमतरता आली ना, हे का नाही, डिफिशियन्सी आली. म्हणून तुम्ही ऑर्गॅनिक मध्ये काय म्हटलंय, तर इलेक्ट्रोफाइल्स आर इलेक्ट्रॉन डेफिशियंट सेंटर्स. आठवतंय का बघा? इलेक्ट्रोफाइल्स आर इलेक्ट्रॉन डेफिशियंट सेंटर्स
आणि न्यूक्लियोफाईल त्याच्यावर निगेटिव्ह चार्ज आहे, म्हणजे त्याने इलेक्ट्रॉन घेतलेला आहे, भरपूर आहेत, म्हणून न्यूक्लियोफाइल्स आर इलेक्ट्रॉन रिच सेंटर्स. हे आपलं झालेलं आहे बाळांनो, बरोबर आहे. म्हणजे ज्यांच्याकडे इलेक्ट्रॉनची कमतरता आहे, आता मला सांगा जर कमतरता आहे तर ते इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करणार ना. बघा मी काय म्हणलं, ज्यांच्याकडे इलेक्ट्रॉनची कमतरता आहे ते काय करणार, इलेक्ट्रॉन्स ऍक्सेप्ट करणार. ज्यांच्याकडे इलेक्ट्रॉन भरपूर आहेत ते काय करणार, इलेक्ट्रॉन देणार आहेत. मग याच्यामध्ये फक्त आपण इलेक्ट्रॉन पेअरचा कन्सेप्ट घेतलाय, म्हणून जर इलेक्ट्रॉन डिफिशियंट सेंटर्स असतील दे कॅन बी गेन्स द इलेक्ट्रॉन पेअर, देअरफॉर दे आर कॉल्ड ॲज लुईस ऍसिड्स. मी काय म्हटलं लक्षात येतंय का बघा. आणि जर त्यांच्याकडे इलेक्ट्रॉन भरपूर आहेत म्हणजे ते इलेक्ट्रॉन पेअर डोनेट करतील, दे आर कॉल्ड ॲज न्यूक्लियोफाइल्स. म्हणजे थोडक्यात लक्षात घ्या की लुईस ऍसिड्स आर इलेक्ट्रोफाइल्स अँड लुईस बेसेस आर न्यूक्लियोफाइल्स. हे तुम्हाला गेल्या वर्षी ऑर्गॅनिक मध्ये झालेलं आहे. डिस्टिंग्विश बिटवीन इलेक्ट्रोफाइल अँड न्यूक्लियोफाइल मध्ये कदाचित तुम्ही एक्सप्लेन केलं असेल की इलेक्ट्रोफाइल्स आर कॉल्ड ॲज लुईस ऍसिड्स. लक्षात येतंय का बघा, इलेक्ट्रोफाइल्स आर कॉल्ड ॲज द लुईस ऍसिड्स अँड न्यूक्लियोफाइल्स आर कॉल्ड ॲज द लुईस बेसेस. मनात प्रश्न असा येईल की सर याच्यावर पॉझिटिव्ह चार्ज आहे लुईस ऍसिड म्हणलं आम्हाला पटलं, पण याच्यावर कुठं पॉझिटिव्ह चार्ज आहे, BF3 वर तर पॉझिटिव्ह चार्ज नाही ना, मग आपण इथं का म्हणायचं त्याला. तर ही खरी डेफिनेशन आहे, लक्षात घ्या. हे आपण एक्झाम्पल घेतलंय, म्हणजे न्यूट्रल मॉलिक्यूल मध्ये ज्यांच्यावर इलेक्ट्रॉन डिफिशियन्सी आहे, लक्षात घ्या. न्यूट्रलची एक्झाम्पल आता इथं आपण घेतलं तर ह्याच्यावर निगेटिव्ह चार्ज आहे, पण ह्याच्यावर तर अजिबात चार्ज नाहीये, कारण हे इलेक्ट्रॉन रिच सेंटर आहे. लक्षात येतंय का बघा. म्हणजेच थोडक्यात याच्यामध्ये आपण आपल्या माहितीसाठी घेतलंय, याच्यामध्ये न्यूट्रल मॉलिक्युल्स पण आहेत ज्यांच्यावर भरपूर इलेक्ट्रॉन्स आहेत आणि न्यूट्रल आहेत, दे आर द लुईस बेसेस. आणि ज्यांच्याकडे इलेक्ट्रॉन डिफिशियन्सी आहे आणि न्यूट्रल आहेत, दे आर द इलेक्ट्रोफाइल्स, दॅट आर द लुईस ऍसिड्स. आणि याला काय म्हणायचं बाळांनो, लुईस बेसेस म्हणायचं. लक्षात आलं. म्हणजे इलेक्ट्रॉन पेअर कन्सेप्ट दॅट इज नथिंग बट द लुईस कन्सेप्ट. इथं तुम्हाला ऍसिड आणि बेसच्या 3 थेरीज आपण एक्सप्लेन केल्या. परत एकदा पटकन बोलतोय, आठवतंय का बघा. आरएनएस थेरीमध्ये परत एकदा सांगतो, ऍसिडची डेफिनेशन काय केली तर दॅट वन इज नथिंग बट द ऍसिड इज अ सबस्टन्स विच गिव्स H+ आयन्स इन ॲक्वियस मीडियम. म्हणजे आपण अगदी थोडक्यामध्ये लिहूया, समजून चला. फॉर एक्झाम्पल हे बघा, अगदी जर मला शॉर्टकटमध्ये नोट्स तयार करायचे आहे ना तर मग मी अशीही करू शकतो. जरा थोडंसं बघा, लक्षात घ्या. नाही समजलं तरी जरा बिंदास्त कमेंट्समध्ये टाका की हे नाही कळलं. समजून चला. फॉर एक्झाम्पल आपण ऍसिडची डेफिनेशन करतोय आणि बेसची. पहिली थेरी कोणती तर दॅट वन इज नथिंग बट द आरएनएस थेरी. इथं काय म्हणायचं, गिव्स H+ आयन्स. पाहिजे तर आपण असं म्हणूया, गिव्स H+ आयन्स, पण कशामध्ये, इन ॲक्वियस मीडियम, दॅट इज कॉल्ड ॲज द ऍसिड. बेस कोणाला, विच गिव्स OH- आयन्स, हायड्रॉक्सिल आयन्स, कशामध्ये, इन ॲक्वियस मीडियम, दॅट इज कॉल्ड ॲज द बेस. आठवतंय. इथंच आपण स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस पुढे लागणार आहे, ते मी परत एक्सप्लेन करत बसणार, मी डायरेक्ट सांगणार. लक्षात घ्या बाळांनो, ते पण एक्सप्लेन केलेलं आहे. म्हणजे जर जास्त H+ देत असेल तर स्ट्रॉंग ऍसिड, कमी H+ देत असेल वीक ऍसिड, जास्त OH- देत असेल स्ट्रॉंग बेस, कमी OH- देत असेल वीक बेस. समजून चला, ही आरएनएस झाली. नंबर सेकंड, लॉरी ब्रॉन्स्टेड थेरी. कोणाला म्हणायचं ऍसिड तर इट इज नथिंग बट विच डोनेट्स द प्रोटॉन. आठवतंय का बघा, बरोबर. हे ॲक्वियस मीडियम मध्ये, नॉन ॲक्वियस मध्ये सगळीकडे चालतं. प्रोटॉन डोनर, इट इज कॉल्ड द लॉरी ब्रॉन्स्टेड ऍसिड. आणि इकडं प्रोटॉन ऍक्सेप्टर किंवा प्रोटॉन गेनर, दॅट इज कॉल्ड द लॉरी ब्रॉन्स्टेड बेस. बरोबर. आणि तिसरी थेरी बाळांनो आपण कोणती घेतली तर दॅट इज नथिंग बट द लुईस थेरी. याच्यामध्ये प्रोटॉनच्या ऐवजी कोण आला, इलेक्ट्रॉन पेअर. पण इलेक्ट्रॉन पेअर इथं काय आलं, गेनर, दॅट इज कॉल्ड द लुईस ऍसिड. बरोबर. आणि इकडं काय लिहिणार, इलेक्ट्रॉन पेअर दॅट इज द डोनर, ओके, विच डोनेट्स द इलेक्ट्रॉन पेअर, दॅट इज कॉल्ड द लुईस बेस. आणि याला तुम्ही म्हणता इलेक्ट्रोफाइल, याला तुम्ही म्हणता न्यूक्लियोफाइल. असं इथं आपण 3 थेरीज क्लिअर केल्या. म्हणजे ह्या 3 थेरीमध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम शक्यतो येऊ नये ही माझी अपेक्षा आहे. जमलं बाळांनो. आता याच्यानंतर आपल्याला नेक्स्ट आर्टिकल घ्यायचा आहे अँड दॅट वन इज नथिंग बट द डिसोसिएशन. ओके, ऍक्च्युली आपण एक्सप्लेन केलंय पण त्याचा रेफरन्स घेऊन आपण पुढे जाऊया. सी फर्स्ट वन, द नेक्स्ट कन्सेप्ट अँड दॅट वन इज नथिंग बट द डिसोसिएशन, या यू कॅन से इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द आयोनायझेशन. ओके, काय डिसोसिएशन किंवा आयोनायझेशन म्हणजे काय तर आपल्याला माहिती आहे. When the given salt, acid या base dissolves in water and if it can be undergoes the splitting of ions, there is the separation of positive and negatively charged ions from that substance. At that time it is called as the dissociation.
केमिकल थर्मोडायनेमिक्सची आठवण करून देतो. त्याच्यामध्ये तुम्हाला आठवतंय का बघा, फॉर्मेशन ऑफ सोल्युशन मध्ये आपण घेतलं होतं सोल्युशन एन्थाल्पी, ज्याच्यामध्ये आपण सोल्यूट सोल्यूट इंटरॅक्शन, सॉल्व्हंट सॉल्व्हंट इंटरॅक्शन आणि सोल्यूट सॉल्व्हंट इंटरॅक्शन असं आपण घेतलं होतं. फॉर एक्झाम्पल देतो आठवण करून. समजून चला मी जर का NaCl सॉलिड घेतलं, ठीक आहे, आणि ते जर का मी वॉटर मध्ये टाकलं तर मला काय मिळणार आहे, तर देर इज द फॉर्मेशन ऑफ ॲक्वियस NaCl. दॅट वन इज नथिंग बट द सोल्युशन ऑफ NaCl. पाहिजे तर मी इथं लिहितो असं, दॅट इज द ॲक्वियस NaCl. But actually in aqueous NaCl what happens here? There is the formation of Na plus aqueous and Cl minus aqueous. आणि थर्मोडायनेमिक्स मध्ये शिकलाय बाळांनो की याच्या भोवती मग परत वॉटर मॉलिक्युल्स येतात, याच्या भोवती वॉटर मॉलिक्युल्स येतात, त्याला आपण हायड्रेशन एन्थाल्पी म्हणतो किंवा सॉल्वेशन एन्थाल्पी म्हणतो. सगळं झालेलं आहे, बरोबर आहे. इथं फक्त मी आता काय करतो की दॅट इज नथिंग बट सपोज फॉर एक्झाम्पल फ्रॉम अ गिव्हन सबस्टन्स इफ इट कॅन बी डिझॉल्व्ड इन वॉटर अँड इफ देयर इज अ सेपरेशन ऑफ एन आयन्स कॅन बी कॅरीड आउट ॲट दॅट टाइम, दॅट प्रोसेस इज कॉल्ड एज द डिसोसिएशन या इट इज कॉल्ड एज द आयोनायझेशन. लक्षात येतंय का बघा, म्हणजे आयन्स तयार होणे. आता उदाहरणार्थ समजून चला जर का मी HCl घेतलं आणि वॉटर मध्ये जर का ऍड केलं, HCl प्लस वॉटर घेतल्यानंतर मला काय मिळणार, H प्लस प्लस Cl मायनस ॲक्वियस मिळणार. लक्षात घ्या. आता मी इथं लिहित नाही, तुम्ही समजून घ्या, ओके. किंवा समजून चला गेल्या वेळेस आपण एक रिएक्शन घेतलेली आहे, ऍसेटिक ऍसिड प्लस वॉटर घेतलं तर मला काय मिळणार बाळांनो इथं, तर देयर इज द फॉर्मेशन ऑफ ऍसिटेट आयन प्लस H प्लस आयन. पण आठवत असेल तर बघा, आपण ऍसिटिक ऍसिडला रिव्हर्सिबल एरो काढलाय. का काढला, तर HCl हे काय आहे, स्ट्रॉंग ऍसिड आहे, ऍसिटिक ऍसिड हे काय आहे, तर वीक ऍसिड आहे. म्हणजेच काय, दोघांचंही डिसोसिएशन झालेलं आहे, पण ऍसिटिक ऍसिडचं डिसोसिएशन थोडंसं कमी आणि HClचं डिसोसिएशन जास्त झालंय. किंबहुना HClचं कंप्लीट डिसोसिएशन झालं, म्हणजे जेवढे तुमच्याकडे HCl होते त्या सगळ्याचं H प्लस आणि Cl मायनस तयार झालं. पण ऍसिटिक ऍसिडचं डिसोसिएशन होताना त्यातल्या काहीच ऍसिटिक ऍसिडचं डिसोसिएशन झालं आणि त्यातलं थोडंसं H प्लस जेवढ्यांचं झालं तेवढ्यांचं आणि त्यातलाच ऍसिटेट आयन तयार झाला. म्हणून तुम्ही याला वीक म्हणता, याला तुम्ही स्ट्रॉंग म्हणता, बरोबर. किंवा आणखीन एक एक्झाम्पल आपण घेतलेलं आहे बाळांनो, NaOH प्लस water. At that time what happens here? There is the formation of Na plus plus OH minus. किंवा आणखीन एक एक्झाम्पल देतो तुम्हाला, जरा थोडंसं बेसिक परफेक्ट झालं ना की काही अवघड नाहीये. काय मिळतं आपल्याला, NH4 प्लस प्लस OH मायनस. हे रिव्हर्सिबल आहे, आठवतंय का बघा. का रिव्हर्सिबल आहे, तर हे जे आहे हे स्ट्रॉंग बेस आहे आणि NH4OH अमोनियम हायड्रॉक्साईड काय, वीक बेस आहे. आणि म्हणून तुम्हाला बोललो होतो की स्ट्रॉंग ऍसिड मध्ये बाळांनो आपल्या सिलेबसला 3 आहेत. नंबर फर्स्ट वन HCl, सेकंड वन इज द HNO3 अँड नेक्स्ट वन इज द सल्फ्युरिक ऍसिड. दीज आर द मिनरल ऍसिड्स. तर मला एक सेंटेन्स लक्षात ठेवा, दीज आर द स्ट्रॉंग ऍसिड, नो डाऊट व्हॉट आय से, बट इन ऍसिडिक फॅमिली, शब्द लक्षात घ्या, in acidic family the perchloric acid is the strongest acid. HClO4 it is the strongest acid, okay. And in basic family sodium hydroxide and potassium hydroxide KOH and NaOH are the strong bases, but in basic family जरा थोडंसं लक्षात घ्या बाळांनो, cesium hydroxide it is the strongest base. जरा थोडीशी आठवण करून देतो तुम्हाला, जर का तुम्ही पिरियडिक टेबल बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. ग्रुप नंबर 1 डोळ्यापुढे आणा. पहिल्यांदा लिथियम आहे, कारण हायड्रोजनची पोझिशन आता मिडियमला गेलेली आहे, बरोबर. लिथियम, त्याच्या खाली सोडियम, त्याच्या खाली पोटॅशियम, रुबिडियम, आठवतंय का बघा, सीझियम, फ्रान्सियम आहे. पण फ्रान्सियम हा आपण काय म्हणतो त्याला, हे आहे रेडिओ ऍक्टिव्ह आहे. लक्षात घ्या, फ्रान्सियम रेडिओ ऍक्टिव्ह आहे म्हणून आपण काय घेतलं, सीझियम हायड्रॉक्साईड हे स्ट्रॉंगेस्ट बेस आहे. खाली खाली याल ना तुम्ही, फ्रॉम डाऊन द ग्रुप काय म्हणतो आपण, टॉप टू बॉटम, तर त्यावेळेस त्याचं बेसिक कॅरेक्टर वाढत जाणार आहे. म्हणजे एका वाक्यात सांगू, NaOH केवळ स्ट्रॉंग आहे नाही असं नाही, पण ह्या दोघांमध्ये केवळ स्ट्रॉंग आहे. लक्षात घ्या, NaOH पेक्षा केवळ स्ट्रॉंग आहे. KOH पेक्षा रुबिडियम हायड्रॉक्साईड RbOH ते स्ट्रॉंग आहे. हे बाळांनो क्लिअर करा. तसं इथं तुम्ही गेला ना तर HCl स्ट्रॉंग आहे, HNO3 पण H2SO4 हे सगळं स्ट्रॉंग आहे ह्या तिघांमध्ये. का, तर तो 2 H प्लस देणार आहे. लक्षात घ्या. पण ह्याच्यापेक्षा पण स्ट्रॉंगेस्ट ऍसिड काय, तर परक्लोरिक ऍसिड. का, त्याचे रिझन्स आपण नंतर हळूहळू पुढे घेऊया, ओके. म्हणजे डिसोसिएशन हा कन्सेप्ट तुमचा क्लिअर झाला. व्हेन यू कॅन कन्सिडर द आफ्टर डिसोसिएशन द व्हेरी इम्पॉर्टंट डेफिनेशन ऑफ दिस टॉपिक अँड दॅट वन इज नथिंग बट
द डिग्री ऑफ डिसोसिएशन. एवढी आपण पहिल्यांदा क्लिअर करून घ्या आणि हे समजून घ्या. पाठ करण्यापेक्षा मी परत परत म्हणतोय बाळांनो, समजून घ्या. काही प्रॉब्लेम आला तरी मला बिनधास्त विचारा. डिग्री ऑफ डिसोसिएशन. डिग्री ऑफ डिसोसिएशन कॅन बी इंडिकेटेड बाय द लेटर अल्फा. ओके, आता व्हॉट इज द डिग्री ऑफ डिसोसिएशन? सी फर्स्ट वन. समजून चला. एक सिंपल एक्झाम्पल घेऊया, खूप सोपा आहे. ऍसिटिक ऍसिड प्लस वॉटर घेतलं तर मला काय मिळालं? तर देर इज द फॉर्मेशन ऑफ ऍसिटेट आयन प्लस H प्लस आयन. आता गंमत सांगतो, समजून चला. मी असं केलं, याचे घेताना सुरुवातीला 10 मॉलिक्युल्स घेतले. बघा मी काय म्हणतोय, 10. तर यावेळेस याचे अजिबातच काय नसणार आहे सुरुवातीला. अगदी सुरुवातीला टाइम t = 0 आपण म्हणू. ऍट इक्विलिब्रियम व्हॉट हॅपन्स हियर? सी फर्स्ट वन. आउट ऑफ दिस 10, मी काय म्हणतो व्यवस्थित आहे का? आउट ऑफ दिस 10 ओनली 2 मॉलिक्युल्स अंडरगोज डिसोसिएशन. 10 पैकी फक्त दोघांचंच डिसोसिएशन झालं. म्हणजे ऍसिटिक ऍसिड म्हणून किती शिल्लक राहिले? तर 10-2. दोघांचं डिसोसिएशन झालं ना, म्हणजे 8 शिल्लक राहिले. पण मी मुद्दामून असं लिहिलंय, मला पुढे त्याचा रेफरन्स घ्यावा लागणार आहे. 10-2 म्हणजे काय? तर दिस 2 मॉलिक्युल्स कॅन बी अंडरगोज डिसोसिएशन. म्हणजे मला इथं ऍसिटेट आयन किती मिळाले बाळांनो? 2. H प्लस आयन्स किती मिळाले? 2 मिळाले. बघा लक्षात घ्या. आता मी काय करतो, व्हॉट इज द डिग्री ऑफ डिसोसिएशन? व्हेरी सिंपल. इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये मी सांगितलं होतं, पण आता पटकन जरा डिटेलमध्ये बोलतोय. अल्फा इज इक्वल टू काय घ्यायचं? तर जेवढे मॉलिक्युलचं डिसोसिएशन झालेलं आहे म्हणजे 2 डिवायडेड बाय सुरुवातीला तुम्ही किती मॉलिक्युल्स घेतले? तर 10. म्हणजे 2/10. का केलं कळलं का? लक्षात घ्या. म्हणून मी इथं 2 लिहिलं. 8 डायरेक्ट लिहिलं असतं, आणखीन तुमच्याला हे नको. आता 2/10 म्हणजे किती आलं? तर 0.2. ही झाली त्याची व्हॅल्यू अल्फा. म्हणजे अल्फा याचा जर फॉर्म्युला घ्यायचा आहे तर 2 म्हणजे काय? तर 2 इज नथिंग बट द नंबर ऑफ मोल्स ऑफ अ सबस्टन्स विच कॅन बी अंडरगो डिसोसिएशन. लक्षात येतंय का बघा? विच कॅन बी अंडरगोज डिसोसिएशन, ज्यांचं डिसोसिएशन झालं. डिवायडेड बाय, आता आपण 10 ही व्हॅल्यू कोणाची घेतली? तो सुरुवातीचे मोल्स. म्हणजेच नंबर ऑफ मोल्स ऑफ दॅट सबस्टन्स विच आर प्रेझेंट इनिशियली ऍट इक्विलिब्रियम. म्हणजे तुम्हाला हा फॉर्म्युला पार्ट आहे ना, तर बाळांनो डेफिनेशन पार्ट आहे. तुम्हाला मी खरं सांगतो, जिथं थोडंसं मॅथमॅटिक्ससाठी खूप सोपं आहे. व्हॉट इज द अल्फा? डेफिनेशन अशी करायची बघा. डिग्री ऑफ डिसोसिएशन इज डिफाइन्ड ॲज रेशिओ ऑफ नंबर ऑफ मोल्स ऑफ सबस्टन्स अंडरगोज डिसोसिएशन टू द नंबर ऑफ मोल्स ऑफ अ सबस्टन्स प्रेझेंट इनिशियली. लक्षात येत आहे? म्हणजे याप्रमाणे आपल्याला इथं अल्फाची डेफिनिशन किंवा कशाची झाली? डिग्री ऑफ डिसोसिएशन झालं. हाच डिग्री ऑफ डिसोसिएशनचा रेफरन्स घेऊ आणि याच डेफिनिशन बद्दल आपण थोडंसं आणखी डिटेल आणि ओस्टॉल डायल्युशनला नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊया. थँक्यू व्हेरी मच.